होती ती गाभर बाबाटा करून टाकलं. माझा नवरा मला पिक्चर दाखवायला येणार आहे. और अभी तो रुको. शीतलची आई म्हणली काय झालं माधवी गेले ना का पिक्चर बघायला. माझ्या साले का खोपडी. साक्षीची आई म्हणते "हे, गाडी भेटली नसेल. ये भी मेरी गलती है. नहीं भाई मेरी गलती है. नहीं मेरी गलती है. रंभाची मम्मी म्हणते तिकीट भेटली नसेल. अगं मी घरी निघालोच होतो तोवर मालक म्हणा मग मालकाच्या गळ्यात बांधायचं ना मंगळसूत्र माझ्या गळ्यात कशाला बांधलं. मालकापेक्षा मालकिनीच्या गळ्यात बांधतो की मंगळसूत्र चालेल का? अब तू गया बेटा, अब तू गया देख.